नमस्कार, मी यशोधन गडकरी. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर एक कविता घेऊन आलो आहे. ही कविता माझी एक जुनी फ्रेंड सौ विभा वीर हिनं साधारण 20-22 वर्षांपूर्वी लिहून ठेवलेली होती. मी माझ्या संग्रही ठेवली कारण मी बरेच ठिकाणी काही कविता सादर करतो, त्यात ही कविता आवर्जून सादर करतो. कवितेला शीर्षक नाही आहे. कविता ऐकून झाल्यावरती तुमच्या मनात काही शीर्षक रुंजी घालत असेल तर तुमच्यासाठी या कवितेचं ते शीर्षक समजायला काहीच हरकत नाही. उफाळलेल्या लाटात आठवणींचा उत्सव. उफाळलेल्या लाटात आठवणींचा उत्सव. तू इथं नसलास तरी आहेस असं भासव. उफाळलेल्या लाटात आठवणींचा उत्सव. तू इथं नसलास तरी आहेस असं भासव. आपण कसं हसायचो जसा वसंताचा बहर. आपण कसं हसायचो जसा वसंताचा बहर. सावलीच कशाला हवी आहे ऊन होऊन पसर. आपण कसं भेटायचो पुन्हा एकदा आठव. आपण कसं भेटायचो पुन्हा एकदा आठव. खरंच येणार नाहीस मग आठवणी पाठव. उफाळलेल्या लाटात आठवणींचा उत्सव. तू इथं नसलास तरी आहेस असं भासव. आता उमलणं पुरे पुन्हा पाकळ्या मिटव. आता उमलणं पुरे पुन्हा पाकळ्या मिटव. खरंच हसवणार नाहीस मग मनापासून रडव. खरंच हसवणार नाहीस मग मनापासून रडव. मिळून मिळवायचं होतं आता एकटा तरी मिळव. मिळून मिळवायचं होतं आता एकटा तरी मिळव. जन्मभर जळायचंय ना मग विजताना कळव. उफाळलेल्या लाटात आठवणींचा उत्सव. तू इथं नसलास तरी आहेस असं भासव. थँक्यू सो मच. तुम्हाला जर काही कविता आवडलेली असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा. मला हे आठवत नाही अजून पाठवायचं आहे माझं, पण तुम्ही आठवणींना सबस्क्राईब करा. नेक्स्ट टाईम असंच छान काहीतरी मी सादरीकरण इतर काही गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येईन. तोपर्यंत आपण कसं भेटायचो पुन्हा एकदा आठव. खरंच येणार नाहीस मग आठवणी पाठव. थँक्यू. बाय.